बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात यंदा अपेक्षेपेक्षा कमी पाऊस झाल्यानं धरणांमधील पाणीसाठ्यावरती त्याचा परिणाम दिसून येतोय. जुलै महिना संपत आला तरी जिल्ह्यात अनेक भागात समाधानकारक पाऊस झालेला नाही. त्यामुळे आतापर्यंत जिल्ह्यातील 45 धरणांपैकी केवळ 9 धरणंच पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. गतवर्षी याच दिवशी 19 धरणं भरली होती. सध्या सर्व धरणांमध्ये मिळून सुमारे 68% पाणीसाठा उपलब्ध आहे. यंदा पावसानं ओढ दिल्यामुळे धरणांमध्ये पाणी साचण्याचा वेग कमी झाला आहे. त्यामुळे शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. जिल्ह्यातील बहुतांश भागात भातशेती मोठ्या प्रमाणावरती केली जाते. शेतीसाठी पुरेसा पाऊस आवश्यक असल्यानं पावसाअभावी शेतकऱ्यांचं लक्ष आता पुढील काही दिवसांकडे लागलंय. येत्या काळात जोरदार पाऊस झाल्यास धरणांमधील पाणीसाठा वाढण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. धरणांमधील उपलब्ध पाणीसाठा सध्या समाधानकारक असला तरी तो पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचलेला नाही. पावसाचा खंड कायम राहिल्यास पुढील काळात पाणी पुरवठा आणि शेतीच्या दृष्टीने अडचणी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान हवामानातील बदलामुळे पावसाचं स्वरूपही बदलत असल्याचं चित्र गेल्या काही वर्षात दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा, तसंच पावसाच्या पुढील स्थितीकडे लक्ष ठेवावं असं आवाहन संबंधित विभागाकडून करण्यात येत आहे.